तर खूप दिवसांनी तुम्ही हा पाठचा सीन बघत असाल ना, तर आल्यासारखं मी तुम्हाला आता पूर्ण बंगला पण दाखवतो आणि आजूबाजूचं वातावरण दाखवतो. सर्वात आधी तर आपण समोर बघूया. मस्त ना, एकदम ग्रीन ग्रीन ग्रीन, सर्व ग्रीन ग्रीन. तिकडे तर बघा, ती फील्ड तर पूर्णच हिरवीगार वाटते बघा. आणि जर वरती बघितलं तर किती छान वाटते. आणि त्यासोबतच आपल्या नेबर प्लॉट. अरे वा, ह्याला तर काय लॉन पण करायची गरज नाही, एकदम मस्त ग्रीन ऑटोमॅटिक झालेलं आहे ते ग्रीन. त्याप्रकारे आम्ही झुला बघा तिकडे ठेवला होता, कारण पावसाचं पाणी इकडे नको यायला म्हणून झुला पण तिकडे ठेवला आहे. आणि नेहमीप्रमाणे आपले गोल्ड आणि सिल्वर रूम पण मी उघडून चेक केलं, फॅन बिन लावले एकदम व्यवस्थित. त्या अगोदर इथे आपण ज्यापासून सोडून गेलो त्यापासून इकडे डीप क्लिनिंग म्हणजे एकदम प्रॉपरली 3 वेळा झालेली आहे, म्हणून हे सर्व तुम्हाला आता साफ दिसेल. एकदम व्यवस्थित सर्व साफ आहे बघा. आणि इकडे आपलं शुभांगी कीर होमस्टे. आणि खाली बघायचं असेल तर तुम्ही बघा, आपले झाडं बघा केवढे वरती आले बघा. हा तर आता माझा हात लागेल एवढा खाली आलं, वरती आलं बघा. आता मी बघा आपल्या या छोट्या बाल्कनीमध्ये आलो आहे. आणि तुम्ही एक नोटीस केलं काय, आपण जे वेळी वरती टाकले होते बघा, क्रीपर्स म्हणू शकतात, ते एकदम एकदम झुपका झालेला आणि एकदम छान झालं. थोड्या वेळानंतर ना तर एकदम प्रॉपरली ते सर्व भरेल आणि एकदम गार्डनसारखं एकदम मस्त व्ह्यू येईल त्याला असं. तर अशा प्रकारे सर्व खाली पण एकदम काही स्लिपरी नाही कारण सर्व व्यवस्थित पुसून काढलेले आपण. आणि त्यासोबत तिकडे बघू शकता तुम्ही, तर वातावरण एकदम छान. नेहमीप्रमाणे असं वाटतं इकडे बसून राहावं. आणि तुम्ही विचाराल होमस्टे कधी सुरू करणार आहे. होमस्टे आम्ही लवकरच सुरुवात करणार आहे. आणि सुरू झालं की आम्ही व्लॉगमध्ये आणि व्हॉट्सअपच्या डी पीमध्ये अपडेट करू तुम्हाला. आणि तुम्ही विचाराल की खालून आपलं घर कसं दिसतं, तर हे बघा असं दिसतं, एकदम छान वाटतं आहे बघा. पूर्ण हिरवेगार सर्व एकदम मस्त. एक कारणाने बरं झालं, आपण बोलतो ना राईट टायमिंगवर राईट प्लेसवर आपण पोचतो, तसं मी बरं झालं रत्नागिरीला आलो. तर इकडे दाखवतो तुम्हाला नुकसान झालेलं आहे. कसलं नुकसान दाखवतो मी. इकडे आपलं नळ बघा, हवाला आपलं जे कमोडच्या बाजूला नळ असतो, जो ह्याचा फिटिंग पण असतो, 2 in 1 असतो बघा. हा कसा नळ फिटिंग असतो, हा असा नळ फिटेड असतो. तर हा आपल्या खाली पण पाणी येतो आणि ह्याने आपल्या वरती पण येतो. तर हे माहीत नाही कशामुळे बघा पूर्ण त्याची थ्रेडिंग पण गेली. आणि त्यामुळे काय झालं, इकडे पण पाणी आणि सर्वीकडे पाणी. ॲक्च्युली हे सर्वही एरिया ही 1 2 3 हे सर्व पूर्ण पाण्यामध्ये होतं. तर मला बाजूच्या काकीची तेवढी हेल्प घ्यावी लागली आणि सर्व क्लीन करावं लागलं. माहीत नाही कसं, मला पण समजत नाही की तो नळ कसा बाहेर आला किंवा काय झालं, एकदम क्वेश्चन मार्क आहे. तर आता प्लंबर काकांना बोलवलेलं आहे. कुठे गेलेत, बाहेर गेले वाटतं, त्यांना बोलवलं आहे. आता त्यांची सर्व मटेरियल बघा इकडे, हे सर्व त्यांनी काढून घेतलेलं आहे आणि सर्व आता फिटिंग करणार आहेत ते व्यवस्थित. हो हो होय, चल आलू. आणि हा आमचं बालू, चल बुबू. चालू. आणि तुम्ही या साईडून व्ह्यू बघू शकता, एकदम मस्त हिरवागार वाटतंय. आणि जास्त वेळ बघा काय कुठे काय वावर नसल्यामुळे कसं होतंय बघा, इकडे पूर्ण स्पायडरचे नेट लागले इकडे. आणि इथे तुम्हाला जरासा आवाज येईल कारण मी टाकी भरायला सोडले वरती. आणि पाठचं तुम्ही बघू शकता इथे पण बघा, हे सर्व केळीचे झाडं तुम्ही पाठचे बघा किती वाढले बघा. हा आपलं झाड बघा. आणि तसेच हे सर्व रूम असे ओपन ठेवलेत
आणि फॅन ऑन करून ठेवला म्हणजे कसं जरा हवा इकडे तिकडे खेळेल जरा. त्याचप्रमाणे हा सुद्धा रूम. आता संध्याकाळचं चांगलं वाटतं ना, हिरवं हिरवं झालं आहे. तर आता इथे बघा आपले 7:30 वाजलेत आणि इकडे आपल्या काकीसुद्धा आपल्या मदतीला आलेत. मुंबईला बघा मी काय काय नेतो आहे. तर हे डबल बेडशीट्स आहेत सर्व, हे नेतो कारण आपल्या आतमधल्या बेडसाठी लावायचं आहे. आणि हे माझे टॉवेल आणि ते माझ्या इकडेच राहू दे. आणि त्यासोबतच आपल्या गोल्डन रूमचे जे काकी ह्याच्यातले काढा एक आणि ठेवायच्यात व्यवस्थित. गोल्डन रूमचे पडदे जे आहेत ते आत्ता आपण जो नवीन रेंटेड फ्लॅट घेतला आहे त्याचे विंडोज पण मोठे आहेत ना, तर हे पडदे गोल्डन रूममध्ये आम्ही यूज करणार नाही कारण तिकडे आपण ऑलरेडी लावलेले आहे. तर हे पडदे आपण आता तिकडे लावणार आहे. त्यासोबतच आपल्याला आपल्या सबस्क्रायबरने दिलेला गिफ्ट आहे तो आता आपण आपल्या नवीन फ्लॅटमध्ये लावणार. तो इकडेच होता ना, म्हणजे जे घड्याळ आपल्याला दिलं होतं हे बघा, ते तिथे लावतो कारण तिकडे घड्याळ नाही का की आमच्याकडे. हा काय हे आणि हे, तर अशी सर्व पॅकिंग होते आणि त्यासोबतच माझी लॅपटॉपची पॅकिंग. एवढं सर्व घेऊन आता माझी गाडी संध्याकाळची 8:30ला आहे, ती 3 वाजता मुंबईला पोहोचणार आहे. पुढे कुठे M1 कुठे M1 13वा डब्बा. चार्जर ओके बस एक तर सर्वांना गुड मॉर्निंग. आता गावावरून आलो, माझे बॅग्स बघा मी इकडे ठेवलेत. आणि आता किती वाजले, सकाळचे 5:30 वाजले. मी ट्रेन किती वाजता पकडली होती, 8:20ची ट्रेन होती रत्नागिरीला. ती 2:30ला पनवेलला आली, मग 1 तास पनवेलला थांबलं. 4ला लोकल पकडली, 5ला कुर्ल्याला आलो, मग कुर्ल्यावरून विक्रोळीला आलो. अरे पाठचा व्ह्यू बघून तुम्ही म्हणाल अरे तुम्ही परत विक्रोळीच्या घरात आला, काय करताय, शिफ्टिंग केलं की नाही. तर आणि लास्ट टाईम मी सांगितलं होतं तुम्हा सर्वांना की हा जो आपला विक्रोळीचं घर आहे तो आम्ही रेंटवर दिला आहे असं आम्ही सांगितलं होतं. पण तुम्हाला सांगायचं आहे काही कारणामुळे जे रेंटवर घेणार होते त्यांचा पैशाचा बंदोबस्त नाही झाला, म्हणून त्यांनी म्हणजे आम्ही कॅन्सल केलं. तर हा रूम आम्हाला परत रेंटवर द्यायचा आहे. तर मी त्या घर बघायला पण आलो की व्यवस्थित साफ आहे की नाही, कारण तुम्हाला माहिती आहे ना लास्ट टाईम आम्ही एकदम व्यवस्थित साफ केलं होतं हे सर्व. आता रूम बघाल ना तर फुल एम्प्टीच आहे आणि एकदम ब्राईट आणि एकदम छान वाटतं बघा. असं पण बघायला गेलं तर किती मोठा वाटतो बघा. तसं आपला किचन, हा आपला एक मधला रूम आणि त्यासोबतच लास्ट टाईम माहिती आहे ना इकडे आम्ही बेड ठेवला होता, तर तो आम्ही एका ओळखीवाल्यांना तो आम्ही बेड देऊन टाकला कारण मग फर्निचर जास्त नकोच. तर इकडे बघा हा रूमसुद्धा खाली आहे. आणि मला सांगायचं आहे की जर आपले व्हिडिओ विक्रोळीतले आपले आजूबाजूवाले आणि बाकी सर्व बघत असतील तर आम्हाला हा रूम रेंटवरती द्यायचा आहे. कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुम्हाला माहितीच आहे, घराच्या इकडे या आणि आम्ही हवं तर तुम्हाला असं रूम दाखवू. पण एक आहे जो होता भाड्याने घेतला होता, ॲडव्हान्स पण मला दिले होते, त्याचे ॲडव्हान्स मी त्यांना परत दिले कारण त्यांचं पूर्ण पैशाचा बंदोबस्त म्हणजे डिपॉझिट जेवढे आपण मागितलं होतं तेवढं त्यांचं नाही झालं, म्हणून आम्हाला हा रूम आता परत रेंटवर द्यायचा आहे. विक्रोळीमध्ये जर बघत असेल, आजूबाजूवाले पण आपल्या एरियातले खूप बघतातच, रेंटवरती कोणी विचारलं तर हा रूम रेंटवरती अवेलेबल आहे. चला आता पटकन एक लाईट्स आपण ऑफ करूया आणि आता आपण परत आपल्या जे न्यू रेंटेड फ्लॅट आहे तिकडे आपण जाऊया. तर अशा प्रकारे इथे कसं आपलं घर म्हटलं की आपल्याला कसं चेकिंगला आलंच पाहिजे आणि सर्व बघितलं पाहिजे की व्यवस्थित आहे की नाही, म्हणून मी सर्व बघायला आलो. एकदम मस्त आहे आणि बाहेरचा रूम पण थोडासा झाडू मारून घेतलेला आहे, पण जरासं थोडंसं साफ करायचं आपल्याला, ते आपण आल्यावरती करूच. आणि आता बघा किती वाजले, रात्रीचे 9:30 वाजले आहेत. म्हणजे आता आपण पटकन आपल्या नवीन फ्लॅटवर जाऊया कारण आता जेवायची वेळ झाली. इकडे बघा आपली भाऊराणी काय करते. भाऊराणी काय करते तुम्ही इकडे? डाळीला फोडणी. डाळीला फोडणी बघा कशी फोडणी देतात. तडफूड झाला नाही काय? झालं, आधी झालं. झालं? वा वा वा, जेवण बनवता बाहेर बघायचं सिनरी मस्त. मी बाहेर ठेवलं.
बाहेरच बघत असते ना. हे बघा आणि काय बनवलं. आणि इकडे काळे लाल पाणी, वाटाणे. नाही, काळे वाटाणे. काले वाटाणे. इथे बघा काय चालू आहे. इथे केशव विंचऱ्याचं काम चालू आहे आणि त्यासोबतच आमची दिलूचं काम बघा काय चालू आहे. दिलू बघा काय करते. दिलू काय करते तू. हे बघा आमच्या दिलूला इकडे जरासा फोडसारखं झालं आहे. मम्मी इंजेक्शन दिला ना, इंजेक्शन त्याच्यामुळे ना. आणि आमची दिलू जरा बघा पातळ वाटते जरा अशी. आता जास्त खेळते ना इकडे, ती नाचत असते. चला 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 दिलू. घाण कोणी केली ही मच्छीची. हे मच्छीची घाण कोणी केली. इकडे इकडे साफ केली, परत तिने हे केली. बघा आमची दिलू इकडे मच्छी खाते. कोणती मच्छी दिलेली. बांगडा, बांगडा, बॉइल्ड बांगडा. बॉईल बांगडा. येस. हे बघा कुठे जाऊन बसली आपल्या डायनिंग टेबलच्या खाली. इकडे पिणं चालू आहे आणि इकडे काय चालू आहे. केक खाते. कोणता फ्लेवर. रसमलाई मस्त आहे. ॲक्च्युली हा केक खरं आम्ही ऑर्डर केलेला ओंकारच्या बड्डेसाठी, पण घरी जे आपले गेस्ट आले, रिलेटिव्स आले ना, त्यांनी एवढे केक आणलेत ना की हा केक राहिला शॉपमध्ये. नंतर इव्हिनिंगला आम्ही, तुम्ही बघितलं असेल ना, सुजल आम्ही सगळे मार्केटमध्ये गेलेलो, तेव्हा आम्ही हा केक घेतला आणि मग घरी आलो आणि मग दुसऱ्या दिवशी आम्ही कापला आणि आता खातोय. मस्त. आपण एक रिझन सांगायचं राहिलंच की एवढं मी गावी गेलो, परत एका दिवसात गावावरून परत आलो, म्हणजे एवढं फटाफट गेलो, जेवण वाटलं, परत आलो. तर रिझन काय होतं. तर रिझन काय होतं ते तुम्हाला आता मम्मी सांगेल. काय रिझन होतं गावी जायचं आणि यायचं आणि जेवण वाटायचं. आपण लग्न झालं तेव्हा आपण गावाला नाही गेलो होतो. हा. त्या देवीचं दर्शन घ्यायला गेलेलो ना, लग्न झालं म्हणून. बरोबर. मग तिकडे गेल्यानंतर म्हणजे मला आधी सुरुवातच होती ती, म्हणजे मला चालूच होतं ते आजारपण. हां तर काय झालं होतं तिकडे, बिना चपलाची मी कधीच काड्यावर चालायची नाही हां मातीमध्ये. कारण त्याचं असं होतं की माझे पाय ना अशी जळजळायचे, हातपाय जळजळायचे, मुंग्या यायचे. मुंग्या यायचीत. आणि त्या दिवशी काय झालं, आतमध्ये तळ्यात उतरायचं होतं आणि म्हणजे चप्पल आतमध्ये नेत नाही ना, मग बाहेर चप्पल काढली आणि माझे पाय आहे ना असे ठेवताच येत नाही होते जमिनीवर. लय खूपच म्हणजे मुंग्या झाले होते आणि असे जळजळायचे, झोंबायचे पाय. तेव्हा पप्पू बोलला होता की मम्मी जे हातापायाचे मुंगे गेले की मी ते जेवण वाटेन. हां आणि तो उत्सव असं 15 ऑगस्टला. बरोबर. आपण लास्ट टाइमला 15 ऑगस्टला नाही गेलो होतो. असंच आजी असंच आपण म्हणजे लग्न झालं म्हणून आपण गेलो होतो ना. आजी आते आपल्याला जरा फिरवायला नेलं होतं वरती. बरोबर. बरोबर. त्याबरोबर काजल, मी, आजी आते आणि मम्मी होती. बरोबर. तुम्हाला लक्षात असेल. काजल लाकडे घेऊन पण डोक्यावर घेऊन पण येत होती खाली. तर त्यावेळी मी असं बोललो होतो तिकडे की जर मम्मीच्या हातापायाचे मुंग्या जर बरे झाले तर मी तिकडे 50 माणसांना जेवण वाटेल बरोबर. आपल्यातर्फे. तेवढं कसं एक दान पण होतो, तेवढं लोकांना भूक लागते. त्यावेळी सप्ताहाच्या वेळी कशी, उत्साहाच्या वेळी कशी भूक पण लागते ना. आणि दुपारचीच वेळ होती. डोंगरावर आहे ना, म्हणजे माणसं दुकानं बिकानं काय ठेवू नाही शकत तिकडे दुकानं नाही आहेत. त्याप्रमाणे मी बोललो चला जेवणच वाटूया. आणि तेच मला लक्षात आलं. मम्मीला विचारलं तुझ्या हातापायचे मुंग्या तर गेले ना, आता आहे तुला मुंग्या. नाही. मम्मीच्या हातापायचे मुंग्या नाही आहेत ना, म्हणून बोललो चला कशाला वेळ. आधी तसं पण आम्ही इकडे खूप बिझी होतो. मम्मी आणि काजलला नेल्यानंतर जमलंच नसतं. तर मी बोललो जाऊ दे. मग नेक्स्ट मम्मी आणि काजल म्हणत पण होते नेक्स्ट 15 ऑगस्टला वाट. बोललो परत 1 वर्षाची कोण वाट बघत बसेल बोललो. बरोबर. तर मी रातोरात 14 ऑगस्ट नाही 15च्याच ऑगस्टला बर्थडे रात्री झाला आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 14 ऑगस्टलाच बसलो. 15 ऑगस्टला पोहोचलो मी सकाळी 6:30 वाजता. झोपलो, 11ला उठलो, तिकडे वाटलं आणि मग परत इकडे आलो. म्हणजे असं केलं. आणि हाच रिझन होता आम्हाला तिकडे पटापट जायचा. हा नवस होता पप्पूने केलेला. हां तो आम्ही एक चांगल्या प्रकारे तो फेडला पण. अशा प्रकारे आम्ही तुम्हाला सर्व स्टोरी सांगितलेली आहे. आणि घरी तुम्ही तुला माहिती पण नाही होतं की नवस बोलायचं असं. नाही ना, मी माझ्यासह तू पटकन बोलून गेला ना. सहखुशीने बोललो मी. म्हणजे तू असाच पटकन बोलून गेला. मला नाही त्यावेळी काय बोलले आजी आता काय बोलले की दर 15 ऑगस्टला इकडे खूप भरपूर माणसं येतात, असे लाईन लागते इकडे. तर माझ्या मनात विचार आला की चल एक चांगलं कार्यच करूया. मी बोललो मम्मीला बरा पण वाटू दे आणि मी इकडे जेवण पण वाटतो, असं 2 in 1. म्हणजे मला जेवण वाटायचंच होतं, असं फिक्स होतं. तर त्यामुळे जरा वाटलं जेवण. आणि तुम्ही विचाराल इकडे तुम्हाला एक माणसं आता कमी दिसतील.
भाई नाही दिसत असतील तर भाई थोडे रिलॅक्स करण्यासाठी विरारचा जो आपला रूम आहे, हा, विरारचा जो फ्लॅट आहे तिकडे गेलेले आहेत. तुम्हाला विरारला कधी ना कधी ते दिसतील असे. हां. आणि काल एक कमेंट पण होती की भाई आम्हाला विरारमध्ये दिसले, तर ते तिकडेच गेले थोडेसे रेस्ट करायला. आणि त्यासोबतच एक एक माणसं आता कमी होणार आहे. बाय बाय. आता कधी येणार तुम्ही? बाय बाय. आज चालले आहेत आमचे सासूमा, आज बदलापूरला जाणार नवीन फ्लॅटमध्ये. आणि परत कधी येणार? परत येईन, तू बोलवशील तेव्हा. अरे वा, मी का 4 दिवसांनी बोलवेल तुम्हाला. मग मी येईन, मला काय आता जवळ आहे. हां या ओके. ओके, आता बाय. आजपासून तुम्हाला आमचे काकी हे आई पण दिसणार नाही ब्लॉगमध्ये. आज आता ते जाणार, जाणार आहे. त्यांना घ्यायला पूजा येणार आहे, होय. बरोबर. आणि नंतर मग आपण परत भेटू. आवाज परत माणसं बदला. तर किती राहणार आहेत ना आपल्याकडे. हो. आपल्या घरात आपलं आपल्या घर घरामध्येच माणसाला बरं वाटतं. कम्फर्टेबल. त्यांनी पण आता नवीन फ्लॅट घेतलाय बदलापूरला. त्यांची बाल्कनी त्याच्यापेक्षा मोठी आहे, मोठी आहे, मस्त. एक रूम सारखी. चल आता तुम्हाला बाहेरचा सीन दाखवतो परत. वा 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 वा. मी आंघोळ करून पहिला बाहेर आलो ना की पहिला बाहेरच बघतो मी. तुला नाही आवडत असं बाहेर बघायला? आणि थोडंसं हॉलचं सिस्टम आणि हे सर्व सिस्टम आपल्याला थोडंसं चेंज करायचं आहे. तुम्हाला आता काय चेंजेस होणार आहेत तुम्हीच कमेंट बॉक्समध्ये सांगितलेलं आहे. त्या कमेंट बॉक्सच्याच बोलतात तर सजेशन मी अप्लाय करणार आहे. आणि इकडचं थोडंसं जे हे तिकडे ते तिकडे हे इकडे आता काय कुठे काय करणार आहे ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दिसणार आहे. तर हा ब्लॉगसुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. रत्नागिरी पण दाखवली, मुंबई पण दाखवली एकाच ब्लॉगमध्ये तुम्हाला.